लंका लंका लेंबू गच्छ लेंबू नहीं लेंबू नहीं आंब आंब देखा आंब आंब गच्छ आंब कंचा कंचा आंब बड़ा बड़ा आंब आंब देखा कते मस्त ये लेंबू लेंबू आओ itu lembu purni purni tangri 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 घर लागू आमटी तुमो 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 हाय नमस्कार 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 बद्दल जा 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 बसला जा आपल्याला बसची घर असे मस्त ऐकली चल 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 जा पडा पडा जा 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 आणि तो मी ते काय बेटा नाही गाडी गाडी